नमस्कार मंडळी, आज आपण करतोय खव्याचे गुलाबजामुन किंवा माव्याचे गुलाबजामुन। हे गुलाबजामुनचा रंग बघा, आकार बघा, अगदी परफेक्ट आलेला आहे। ते गुलाबजामुन कसे करायचे ते बघूया। बरं, माझे गुलाबजामुन नुसते आकार आणि रंगात परफेक्ट नाही, तर आपण एक गुलाबजामुन कापून बघूया। मी तुम्हाला दाखवते। तर त्याचा रंग बघा, अगदी परफेक्ट आलेला, आतून सुद्धा टेक्स्चर रवाळ आलेला आहे, पाक आतपर्यंत गेलेला आहे आणि खूप एक्स्ट्रा जे सॉफ्ट होतात ना ते सुद्धा झालेले नाही, अगदी परफेक्ट झाले, कडक तर बिलकुल सुद्धा नाही झाले। दुसरा पण मी कापून दाखवते आणि तुम्हाला त्याचं टेक्स्चर दाखवते आतून। तर असे हे परफेक्ट गुलाबजामुन कसे करायचे, अगदी माव्याची निवड कशी करायची, करताना काय काय चुका होतात, कुठल्या कुठल्या टाळायच्या, ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे। तर यासाठी आपल्याला खवा किंवा मावा लागणार आहे। याला हरियाली मावा किंवा गुलाबजामुनचा खवा असे म्हणतात। तो तुम्हाला बाजारात रेडीली अवेलेबल असतो, इझिली अवेलेबल असतो। त्यानंतर आपण समजा तुमचं 1 वाटी खवा असेल तर त्याला पाव वाटी तुम्ही घालायचे गव्हाचं पीठ किंवा मैदा। तर माझा 4.25 वाटी खवा होता, तर मी त्याला 1 सपाट वाटी मैदा घेतला आहे आणि त्यातला सुद्धा 2 टेबलस्पून मैदा काढून ठेवलेला आहे। तर आता पहिले आपण जो खवा आहे ना तो छान मस्त 7 ते 8 मिनिट मस्त मळून घ्यायचा आहे, म्हणजे तो सॉफ्ट होतो। आणि तो सॉफ्ट झाल्यावर त्यामध्ये काढवायचा आपल्याला मैदा घातल्यावर तर 7 ते 8 मिनिट पुन्हा त्याला छान एकजीव होईपर्यंत मळायचं आहे, तरच आपले गुलाबजामुन छान होतील। आता बघा, मैद्याचं प्रमाण जर कमी झालं तर तुमचे जे गुलाबजामुन आहेत ते तेलात तुपात विरघळतात। जास्त झालं तर आतपर्यंत पाक जात नाही आणि गुलाबजामुन आपले जे आहेत ना ते कडक होतात। तर ते टाळण्यासाठी काय करायचं, आपण जेवढा मैदा घेऊ त्यातला थोडासा मैदा जरासा बाजूला काढून ठेवायचा। लागलाच एखादा गुलाबजाम तळून प्यायचं तर मैदा घालायचा, त्यामुळे जास्त मैदा होऊ द्यायचा नाही। आणि गुलाबजाम विरघळायला लागले तर त्यामध्ये काय करायचं, थोडासा मैदा ॲड करायचा। यामध्ये तुम्हाला बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घालायची गरज नाही। आणि कापून झाल्यावर तुमचं अशा तऱ्हेचं टेक्स्चर दिसलं पाहिजे, तर तुमचे गुलाबजाम काय होतील, परफेक्ट होतील। आता ते झाकून ठेवायचे 15 ते 20 मिनिटं, तोपर्यंत आपण पाक करून घेऊया। तर 1.25 वाटी मी घेतलेली आहे साखर घेतलेली आहे आणि त्याला 1 वाटीच्या जवळपास आपण घालायचं आहे पाणी। म्हणजे जेवढी साखर असेल त्याच्या निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आहे आणि पाक उकळू द्यायचा आहे। गुलाबजामसाठी पाक बनवताना पाक फक्त चिपचिपा पाक हवा आहे, आपल्याला 1 तारी 2 तारी पाकाची बिलकुलसुद्धा गरज नाही आहे, फक्त चिकटसर असा पाक झाला पाहिजे। पाक जरी कडक झाला ना तरी तुमच्या गुलाबजामच्या आतपर्यंत पाक जाणार नाही आणि गुलाबजामुन कडक लागतात। त्यामुळे पाकसुद्धा आपल्याला अगदी चिपचिपा पाक तयार आहे। त्यामध्ये वेलची पावडर घालून ठेवायची। तोपर्यंत आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे, आपण त्याचे छोटे छोटे गोळे करायचे। गोळे करताना लक्षात ठेवायचं, क्रॅक बिलकुल आले पाहिजे नाही। लांबट आवडत असेल तर लांबट करा, गोड आवडत असेल तर गोड करा आणि व्यवस्थित असे एकसारखे मस्त गोळे करून ठेवायचे। गोळे पण जास्त असतील तर झाकून ठेवा, हवेवर ठेवले का ते जरासे बाहेरून कोरडे होतात। आता तळणीसाठी तुम्ही तेल वापरू शकता, तूप वापरू शकतात किंवा वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही वापरू शकतात। एक लक्षात ठेवा, गुलाबजामुन तळताना पूर्ण म्हणजे कढईमध्ये खूप जास्त गुलाबजामुन घालायचेच नाही आहे, पण त्याआधीसुद्धा काय करायचं, एक छोटासा गुलाबजामुन आधी तळून बघायचा। तापमान खूप तेलाचं जास्त असेल तर काय होतं, गुलाबजामुन बाहेरून रंग येतो त्याला, पण तो आतून कच्चेच राहतात। त्यामुळे तूप व्यवस्थित तापलं की त्यानंतर त्यामध्ये गुलाबजाम घालायचा आणि गॅसची पॉवर मीडियम टू स्लो ठेवायची आणि गुलाबजाम तळायचे। गुलाबजामचं जर टेम्परेचर जास्त असेल, तुमचं जर तेल जास्त तापलं असेल तर काय होतं, गुलाबजामचे जे बाहेरचं आवरण आहे त्यामध्ये असे फोडे म्हणजे काय म्हणतात, असे फुगे आल्यासारखं वाटतात आणि मग ती पापडी काय होते आपली पाकामध्ये बाजूला होते। त्यामुळे काय करायचं, एक परफेक्ट टेम्परेचरलाच तुमचे गुलाबजामुन तळले गेले पाहिजे। गुलाबजामुन परतण्यासाठी झारा वगैरे घ्यायची गरज नाही, तर आपण असा चमचा घ्यायचा छोटासा आणि तेल व्यवस्थित हलवायचं किंवा त्याच्यावर तेल व्यवस्थित झेलायचं। त्याने काय होतं, गुलाबजाम गोल असल्यामुळे मस्त त्यामध्ये फिरतात आणि गुलाबजामचा आकारसुद्धा बिघडत नाही। दुसरं असं की जेव्हा तेल तूप तुम्ही टाकाल त्यामध्ये, तर खूप कमी तेल किंवा तूप टाकू नका। गुलाबजाम तळायला म्हणजे गुलाबजाम जास्त तेल तूप पितच नाही, परंतु आपण जर कमी प्रमाणात तेल तूप घातलं तर गुलाबजामचा आकार आहे ना तो खालून चपटा होतो, म्हणजे छान असे गोलाकार होत नाही। आपले गुलाबजाम गोल पण झाले पाहिजेत ना, म्हणून जरा तेलाचं किंवा तूप जे घ्याल ते जरा जास्त घ्यायचं। आणि सपाट जर तुमची पॅन असेल, म्हणजे तळायची कढई जर सपाट असेल तर काय होतं की तेल तूप कमी असेल तर ते खालून टेकतात आणि त्यामुळे काय होतं, गुलाबजामचा आकार मात्र बिघडतो। तर बघा, आता गुलाबजाम मस्त तेलावर तरंगतात आहे, वरतून मस्त आपण तेल झेललेलं आहे, त्यामुळे त्याचा रंग पण तेव्हा असा परफेक्ट आलेला आहे। तर परफेक्ट त्याच्यावर रंग आला पाहिजे आपल्या गुलाबजामुनला। तर माझ्या गुलाबजामुनला बघताय मस्त असा परफेक्ट असा रंग आलेला आहे। तर असे गुलाबजामुन अशा पद्धतीने जर केले तर अगदी परफेक्ट होतात।
चुका टाळायच्या, म्हणजे जास्त मैदा नको, कमी मैदा नको, पाक चिपचिपका हवा, कढईत तेल तुपाची क्वांटिटी व्यवस्थित प्रमाणात हवी, तर आपले गुलाबजाम परफेक्ट बनतात. तळायला थोडा वेळ लागतो, कारण आपण गॅसची पॉवर जी आहे ना तो मीडियम टू स्लोच ठेवलेली आहे, त्यामुळे तळायला वेळ लागतो, परंतु मग ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तळले गेल्यावर मी टिश्यू पेपरवर काढून घेतलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं ते तेल तूप असेल ते निघून जाईल. आणि गरम असतानाच आपल्याला ते पाकात घालायचे आहेत. तर अगदी 2 मिनटं मी टिश्यू पेपरवर काढले आणि पाकाचं टेम्परेचर, पाक अगदी उकळता ठेवायचा नाही, गरम असला पाहिजे पण उकळता नको. तर माझा गरम असा पाक आहे पण उकळता नाही. त्यामध्ये आपण गुलाबजामुन घालायचे आहेत, गरम आहेत गुलाबजामुन, आणि एक 1 ते 1.5 तास झाकून ठेवायचे की गुलाबजामुनमध्ये मस्त पाक मुरतो आणि आपले गुलाबजाम छान तयार होतात. पाकामध्ये वेलची पावडर मात्र नक्की घाला, की असे हे पाकाचे गुलाबजामुन, खव्याचे गुलाबजामुन नक्की करून बघा. कसे झाले ते नक्की लिहा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.